नमस्कार, अमोल फाईन आर्ट चॅनलमध्ये आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत। आज आपण व्हिडिओ बघणार आहोत कोलाज चित्र। त्याआधी आपणा सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा। माझी माती माझा देश, मातीला नमन वीरांना वंदन या विषयावरती कोलाज चित्र आज आपण बघूया।
व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करा, बाजूचं बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.